प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असता. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असता. आणि ती पिढा तुमका एकदा खेपली काय तुमचो गेम होणार ह्या फायनल असता. माहिती आजकालची नकटा येदी फका ओ कवळी फका होती. कवटासून भार नाही इली का यांचे गर्लफ्रेंडी कित्याक म्हटलं एक गर्लफ्रेंड नसता त्यांना गर्लफ्रेंडी लागतं. प्रेमात पडतं तो बाईच्या घोवाची आपल्या प्रेमा करतं. ओ पण ह्या वयात केलेली एक चूक आयुष्यभर तुमच्या मनात चिमटे काढतली. त्याचा काय आमचे बाई सांगत. क्षणिक सुखाच्या मागे धावून प्रेमात आंधळे होऊ नका, पश्चाताप होईल. पण शेवटी त्यांच्याने पळान जाऊन लग्न केला ही गोष्ट वेगळी. जाणते सांगान गेले हो प्रेम बघावा करून, पण त्या एकदाच परत परत नव्हे. 16वा वरीस धोक्याचा म्हणतं ते काही येडे नव्हे. तर आजकालचे हे पोर एकदा पोरगी हसली काय ती फसली असं समजा. गर्लफ्रेंड समजा तिचा नंबर बायको म्हणून सेव्ह करतात. मग हीच मानलेली बायको 4 दिवसांनी ह्याका बघून कोण तो असा विचारता दो सोमतो. हय एका रात्रीत सरकार बदलता तर हे पोरी ते काय टिकतीत मेल्यांचे खावचे वांदे. पण मिरगाक राखडे कोंबो ठेवतात ना त्याच्या तुऱ्यासारखे कॅस ठेवून फिरतात आणि त्याका सरड्यासारखो कलर लावून फिरतात. नाही तर सुकलेला करड असता ना तसू गालो ह्यांच्या केसांचो खवळतो. रस्त्यान जाताना पोरग्या दिसला काय गाडी 80च्या पिढ्यान धावडा येतली. पडान हाडा मोडली काय तर पोर येऊन तुमची कामा करताला का हॉस्पिटलची बिला भरताला. फुकटच्या आवशी बापाशीच्या डोक्यात व्याप नाही हे. समजा आवशी लहानपणी ना हौशीन जर एक फ्रॉक घालून फोटो काढलो असत ना तर त्या आवशीक तो फोटो बघून बघून 50दा सुना येतली. पण एखादा टिकटॉक वाला पोरग्या पटला तर त्याच्या सांगण्यावर सुद्धा हे साडी चोळी घालून लावणी सुद्धा करतील. तरियातली लावणी नाही जाऊ द्या ना घरीवाली लावणी. गाडी एकाची पेट्रोल घालतलो दुसरो चलयतलो तिसरो आणि पोरी पटयतलो पाटकडे बसलेलो चौथो. पोरीक पटोक स्टायलीत ना गुटको खाऊन पिचकारी मारतली. आधीच मेल्याच्या थोबाड्या गामोशे पोडमीक पाणी लायतली. त्याच्यातही करून एखादी पोरगी जवळ इली तर मेली वासांना थैच्या थै मरतली. कमरे असून खालती सांडणारी पॅन्ट ह्यांका सांभाळू केव्हा जमणार नाही. पण 4 पोरी कशा सांभाळत त्या देवाकच माहीत. उशाक धोंडो आणि खाव कुंडू असली यांची जात. तरी पण ह्याच्या त्याच्याकडसून गुदारी घेऊन त्या पोरीक मात्र हॉटेलात मोठ्या मोठ्या जोक घालते. नवीन नवीन प्रेम असा म्हणा जोशात येऊन आपले सोशल मीडियाचे पासवर्ड जर पोरीक दिसत ना तर तुमची आदली मेदली सगळी लपडी बाहेर काढताला. आधी पोरीची जात तर धवळतालाच मग तुमच्या इज्जतीची सगळी चिंका बोनका होतली. आणि होय बँकेची डिटेल पण दितो. मग ता करताय का शाप ठणठण गोपाळ. मग गातात बसान लुट गए हा लुट गए हाँ लुट गए तो लुट गए हम तेरी मोहब्बत में. काय जण असतात ना खाली मुंडी पाताळ मुंडी. आऊस बापू सांगतले काय आमचो बापू तसलो न्हय. आमचो बापू नाकासमोर चढणारो. आमचो बापू त्याच्यातलो न्हय. तेव्हा पोरीकडे डोळेवरती कोण बघना पण नाही. आणि थोडे बाबू ह्यो टिंग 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 चलती है क्या 912. टन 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 तारा चलती है क्या 912. लफडा झाला तर भानगडी होय कोणाक. कारण काही लोक ना आपल्याच जातीतली पोरगी पटवून मोकळे आणि ज्यांचा बाहेर असा त्यांना पळान गेल्याशिवाय पर्याय नाही. पण मग होता काय नातवंडा झाली काय मग घरातले त्यांना घेतात. तर म्हणतात ता सकला सकाराम राजी तर काय करतलो मेलो दाजी. काही पोर ना इंटरनेटवर शोधतात हाऊ टू इम्प्रेस गर्ल आणि मग ना चपलान मार खाऊन येतात. नाही तर काय त्या पूजा करताला काय यांची फुला घालून. अरे मेल्यानू ता सगळा स्क्रिप्टेड असता. त्याचो खऱ्या जीवनाशी काही किसपटाचा संबंध नसता. अक्काल गेली यांची शान भरुकती. काय काय पोर ना वगीच मोठा मोठा सांगतले मेले रवतले येतल्याशा खोलीत आणि म्हणतले काय बाई वाड्यावर या. आता त्या म्हशीच्या वाड्या झाडून बसायतले काय रे. केव्हा औषध सांगला ना जारी झिला वाईट वली कोथिंबीर घेऊन ये तर ह्यांचं स्टँडर्ड हलता. पण जर त्यांनी सांगला ना तर हे रस्त्यापासून त्याची पर्स घेऊन पण चलतील. तेव्हा ह्यांच्या स्टँडर्डची हाडा खिळखिळी होणार नाही कशी म्हणतोय मी. काढले ह्यांका शेणारते. आता तुमका म्हणून एक महत्वाचा सल्लो देते. एखाद्या पोरीबरोबर तुम्ही जर चॅटिंग करत असाल तर त्याचे स्क्रीनशॉट आणा आपल्या जवळच्या मित्र मैत्रिणीक अजिबात पाठवू नको.
काय असा माहिती सकाळी उठायच्या आणि तुमचं ब्रेकअप होतो ह्या नक्की मग बसा दिल जुडे बिना ही टूट गए गाठ शिरा पडो त्या ब्रेकअप करण्यानं गेले 2-2 दिवसांनी ब्रेकअप करतले आणि स्टेटस टाकून सगळ्या दुनियेक सांगतले मी या कसो भायरो जाले अरे बोंडाऱ्यानू तुमच्या महाभारताचो संजय आमका कित्या बनयता मेल्यांचो नुसतो पंकज उदास जाता आमच्या कानाक आणि डोळ्याक फुकटचो त्रास जो 17-60 लफडी करताना तेका साधी आणि सोजवळ बायल गावता कशी ती त्या देवाक माहिती कदाचित त्या 17-60 पोरींका फिरवल्याचा खाव घातल्याचा पुण्य असा खोटा वाटताना तर इतिहासात वायच वाकान बघा काही जणांका ना बघलेल्या पोरीबरोबर प्रेम जाता लव्ह ॲट फर्स्ट साईट अरे बाईच्या घोवाच्या यांचा लव्ह ॲट फर्स्ट साईट असलेली ना दाराला भांडी घाशात उद्या प्रेमात पडल्यावर ना सगळ्यात जास्त जपाची लागता ती मोबाईलचो पासवर्ड ही गोष्ट पहिले असो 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 करून मोबाईलचो पासवर्ड उघडतले आणि तुमका एक सांगते समजा चुकान जर तुमची गर्लफ्रेंड तिसऱ्या वाड्यात फिरताना दिसली तर एक काम करा बरे कचकचित ना गैंडेल घ्या गणपतीत उरलेले पोषलेले नईन घ्या आणि त्याची माळ करा आणि त्यांच्या पाटलादाराक लावून ना पेटवून द्या कसा ता बघूचा तो व्हिडिओ बघा आणि एक लक्षात ठेवा लोकांना पूर्ण झालेली लव्ह स्टोरी विसरतात पण उदाहरणा मात्र अपूर्ण लव्ह स्टोरीचीच देतात जशी लैला मजनू हीर रांझा रोमिओ ज्युलियट आणि होय आपल्या सगळ्यांची लाडकी सतलो आणि दैग्या पण दम होय रे त्या प्रेमात नाहीतर प्रेमाच्या भरात घसरलो पाय एकीला हाय दुसरीला जेवलीस काय तिसरीला बाय आणि चौथी संख्या पळून जाय असला उपयोग नाही काय असा पोरानू वगीच कोणाबरोबर इमोशनल अटॅचमेंट करून ना स्वतःचं कबीर सिंग नाही तर तेरे नाम मधलं सलमान खान करून घेऊ नको वायच त्या जन्म दिताला आवशी बापाशीची वाईट काळजी करा नाही तर पोरीनी वाईट नाही म्हटला का हे ब्रेकअप करतात आणि जीव देतात अरे पण त्या आवशी बापाशीनी कोणाच्या तोंडाकडे बघूचा आणि कसे दिवस काढूचे पुढचे तुमका सांगतं हे ते प्रेमात येडे बनण्यापेक्षा ना स्वतःच्या कामात येडे बनान स्वतः काहीतरी सिद्ध करा तुमका सांगतं ड्राय डेच्या आदल्या दिवशी वाईन शॉपच्या बाहेर जितकी लाईन लागतं ना त्याच्यापेक्षा दुप्पट लाईन तुमच्या पुढे पोरींची लागतली आणि तुमकाच प्रश्न पडतलो किस किस कोमे फिक्स करू असो मुळात आधी प्रेम आणि आकर्षण ह्याच्यातलं फरक लक्षात घ्या काही लोक ना दिसण्यात म्हणजे आकर्षण ह्याका प्रेम समजतं आणि त्या आकर्षण सोपला का प्रेम नसता ह्या लक्षात येतात आता तुम्ही म्हणताल्यात ही मैकणी आमच्या पोरांच्याच पाठी कित्या लागली पोरी काय धुतलेल्या तांदळाचे असत काय तर तसं नाही असा पोरींवर अख्खयोग एपिसोड येतात पण तुमका सांगतं तुमचा खय काय असात तर लवकर उरकून घ्या कारण काय हा आता लव्ह मॅरेजचा जमाना संपत दिलो आणि अरेंज मॅरेजचा जमाना चालू झालो काही जण ना येतात व्हिडिओ फक्त नाही जातात सबस्क्राईब कोण करतो लो फ्री असा होता करून टाका आणि तर लाल बटन असा ना तर आधी दाबा आणि त्याच्या बाजूची घंटा दाबा म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ घेऊन येतलंय तेव्हा तुमच्या मोबाईलची घंटा पण वाजतली आणि तुमका कळतला माझो नवीन व्हिडिओ इलो असा तसाच तुमका खयच्या विषयावर व्हिडिओ बघू आवडत ह्या आमका नक्की सांगा तुमच्या आवडत्या विषयावर व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू